नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंढरी शिंदे. आज आपण नेंबुरे तालुका करमाळा या गावात आहोत. योगीराज वळेकर आपल्यासोबत आहेत. त्यांची बाग सुरुवातीपासून स्वराज टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. गेल्या वर्षी पण स्वराज टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनावरती चांगले पैसे झाले आणि यंदा पण स्वराज टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली ही बाग चालू आहे. आता हार्वेस्टिंगसाठी बाग येईल 10 ते 15 दिवसात आलेली आहे आणि जवळपास आपण यांना स्वराज टेक्नॉलॉजी पूर्ण शेड्यूल यांनी फॉलो केला आहे. आपण एकदाही इकडे आलो नाही तर बघू शकता आपण कशा पद्धतीने बाग आहे यांची. एक नंबर क्वालिटीचा माल आहे. साईज पण 300+ साईज आहे.